नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाविन पटेल. माझ्या अभिनव इंग्लिश या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 11वीच्या पुस्तकातील पोएट्री सेक्शनला सुरुवात करणार आहोत. पोएट्री इज ॲन एक्सप्रेशन ऑफ अ रायटर्स डीपेस्ट थॉट्स अँड इमोशन्स. कविता म्हणजे लेखकाच्या किंवा कवीच्या सखोल विचारांचं आणि भावनांचं प्रकटीकरण असतं. If a poem is simple and meaningful, people would probably enjoy it much more. जर कविता अगदी साधी, सरळ, सोपी आणि अर्थपूर्ण असेल तर लोक नक्कीच तिचा आनंद घेऊ शकतात. हे विचार आहेत एका महान कवीचे, ज्याने भारतीय भाषेतून, भारतीय इंग्रजीतून लेखनाला सुरुवात केली. त्याचं नाव आहे रस्किन बॉन्ड आणि आपल्या या पहिल्या कवितेचे ते कवी आहेत रस्किन बॉन्ड. कवितेचं नाव आहे चेरी ट्री. रस्किन बॉन्ड यांचा जन्म कसोली, हिमाचल प्रदेश येथे झाला होता. रस्किन बॉन्ड वॉज बॉर्न इन कसोली, हिमाचल प्रदेश इन 1934. 1934 मध्ये त्यांचा जन्म झाला होता. रस्किन बॉन्ड हॅज रिटन हंड्रेड्स ऑफ शॉर्ट स्टोरीज, एसेज, नॉवेलाज अँड मोर दॅन 30 बुक्स फॉर चिल्ड्रन. रस्किन बॉन्ड यांनी अनेक गोष्टींची पुस्तकं, अनेक कादंबऱ्या आणि 30 पेक्षा जास्त लहान मुलांसाठी पुस्तकं लिहिलेली आहेत. हिज फर्स्ट नॉवेल द रूम ऑन द रूफ, रिटन व्हेन ही वॉज 17, रिसिव्ड द जॉन लेल्विन राईस मेमोरियल प्राइज इन 1957. 1957 मध्ये त्यांनी लिहिलेल्या द रूम ऑन द रूफ या पुस्तकाला लेल्विन राईस यांच्या स्मरणार्थ उत्तम पारितोषिक मिळालं होतं. तेव्हा ते फक्त 17 वर्षांचे होते. ही हॅज ऑल्सो पब्लिश्ड 2 व्हॉल्यूम्स ऑफ ऑटोबायोग्राफी. त्यांनी आत्मचरित्राचे 2 भाग प्रकाशित केलेले आहेत. सीन्स फ्रॉम अ रायटर्स लाईफ आणि द लॅम्प इज लिट असे ते 2 भाग आहेत. A collection of essays and episodes from his journal. In 1992, he received the Sahitya Akademi Award for English Writing in India. भारतातील इंग्रजी लिखाणाबद्दल त्यांना 1992 मध्ये साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता. He was awarded the पद्मश्री in 1999. 1999 मध्ये त्यांना पद्मश्री हा किताब मिळाला. रस्किन बॉन्ड lives with his adopted family in मसुरी, उत्तराखंड. रस्किन बॉन्ड हे आज मितीला त्यांनी त्यांच्या दत्तक घेतलेल्या कुटुंबाबरोबर मसुरी येथे उत्तराखंडमध्ये राहत आहेत. द पोएम चेरी ट्री इज अबाउट द पोएट्स एक्स्टॅसी ओव्हर अ ट्री विच ही प्लांटेड दॅट टुक 8 years टू ग्रो. चेरी ट्री ही कविता त्यांच्या आठवणीतील कविता आहे. त्यांनी लहानपणी जेव्हा एक चेरीचं झाड लावलं आणि ते मोठं होण्यासाठी 8 वर्ष लागली, त्याबद्दलच्या भावना त्यात व्यक्त केलेल्या आहेत. ही इज एक्सप्रेसिंग हिज वंडर ॲट द वेज ऑफ नेचर अँड हाऊ द चेरी ब्लॉसम्स आर फ्रजाईल अँड क्विक टू फॉल. त्यांनी निसर्गाच्या अद्भुत आश्चर्यांबाबत आणि निसर्गाचे जे फुलण्याचे, फुलवण्याचे मार्ग आहेत त्याबद्दल या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. आणि चेरीची फुलं ही किती नाजूक आणि कशी पटकन ती खाली पडतात याबद्दल त्यात वर्णन केलेलं आहे. द ट्री गिव्स हिम इमेन्स जॉय ॲज ही कॅन सी द स्टार्स अँड द ब्लू स्काय थ्रू डॅपल्ड ग्रीन ट्रीज. संध्याकाळच्या वेळेला किंवा अगदी रात्र होत असताना त्या चेरीच्या झाडाखाली बसून त्या चेरीच्या झाडाच्या हिरवट फांद्यांमधून दिसणारं निळं आकाश बघण्याचा जो आनंद असतो तोही या कवितेत त्यांनी व्यक्त केलेला आहे. चला तर आपण ती कविता पाहूया. एक्सप्लेनेशन ऑफ द पोएम विल रन अकॉर्डिंग टू द स्टांझाज. कवितेच्या उतरांबरोबरच कवितेचं विश्लेषण सुद्धा मी करणार आहे. चेरी ट्री. 8 years have passed since I placed my cherry seed in the grass. Must have a tree of my own, I said, and watered it once and went to bed. The poem begins with the poet's recalling of
his sowing seed in the ground 8 years before. 8 वर्षापूर्वी लेखकाने किंवा कवीने चेरीचे बीज जमिनीमध्ये लावले होते आणि त्यानंतर ते विसरून गेले होते. त्याची आठवण ते आपल्याला सुरुवातीला करून देतात. And watered it once and went to bed and forgot. But cherries have a way of growing, though no one is caring very much or knowing. And suddenly that summer, near the end of May, I found a tree had come to stay. The poet remembers how carelessly he had just forgot about it after putting the cherry seed in the ground and watered it only once. कवी ते बी जमिनीत लावून अक्षरशः विसरून गेले होते. त्यांनी फक्त त्याला एकदाच पाणी घातलं होतं आणि ते त्याचा उल्लेख या पहिल्या कडव्यामध्ये करतात. इन स्पाइट ऑफ हिज केअरलेसनेस, चेरी सॅपलिंग स्प्राउटेड आउट ऑफ द सीड ड्युरिंग द समर सीझन अराउंड इन मे. आणि जवळजवळ मे महिन्यामध्ये कोणीही काळजी घेतली नसली तरी सुद्धा चेरीच्या त्या बीमधून चेरीचं रोपटं बाहेर पडलं होतं. इट वॉज व्हेरी स्मॉल, 5 months child, लॉस्ट इन द टॉल ग्रास रनिंग वाईल्ड. Goats ate the leaves, the grass cutter scythe, split it apart, and a monsoon blight shriveled the slender stem. It was so unnoticeable that goats ate its leaves and mower cuts it with scythe. ते रोपटं इतकं छोटं होतं की ते जंगली गवतामध्ये दिसत सुद्धा नव्हतं. बकऱ्यांनी त्याला खाल्लं होतं आणि गवत कापणाऱ्यांनी त्याला छाटून टाकलं होतं. इवन द मॉन्सून अफेक्टेड इट. पावसाचा सुद्धा त्याला खूप परिणाम झाला होता अतिवृष्टीमुळे. इट्स ऑलरेडी थिन स्टेम ड्राईड इवन मोर. आधीच पातळ असलेलं त्याचं खोड आणखीनच बारीक दिसत होतं. वी सी हिअर द स्ट्रगल ऑफ द चेरी ट्री फॉर सर्वायवल ॲट एनी कॉस्ट. आणि इथे आपल्याला चेरी ट्रीच्या माध्यमातून मानवाच्या स्ट्रगलबद्दल, मानवाचा जो संघर्ष असतो जीवन जगण्याचा, तो सांगण्याचा प्रयत्न केला आहे का काय असं आपल्याला निश्चितपणे वाटून जातं. नेक्स्ट स्प्रिंग I watched the tree grew shoots grow. Next spring, I watched the tree new shoots grow. The young tree struggle upward thrust its arms in a fresh fire's lust. In the next spring season, the poet saw to his surprise that the young sapling had turned into a young tree. पुढच्याच वसंत ऋतूमध्ये कवीला असं आढळून आलं की ते जे रोपटं लावलं होतं ते आणखीनच फोफावलेलं आहे आणि त्याचं एक छान लहानसं झाड तयार झालेलं आहे. इट हॅड नॉट ओनली सर्वाइव्ड बट स्ट्रगलिंग टू सर्ज अपवर्ड टुवर्ड्स द सनलाईट अँड द फ्रेश एअर. ते नुसतंच वाचलं नव्हतं तर त्याचा आणखीन संघर्ष मोठं होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी होत होता. सूर्यप्रकाशाच्या दिशेने आणि ताज्या हवेच्या दिशेने ते फोफावत होतं. फॉर लाईट अँड एअर अँड सन I could only wait as one who watched wondering while time and the rain made a miracle from green growing pain. I went away next year, spent a season in Kashmir, came back thinner, rather poor, but richer by a cherry tree at my door. The poet was just passively watching the tree grow. कवी आपले नुसते काहीही न करता फक्त त्या झाडाला वाढताना त्याचं निरीक्षण करत होते. ही वॉज वंडरिंग ॲट द सर्वायवल स्ट्रगल्स ऑफ द प्लांट थ्रू डिफरंट सीझन्स, रफ अँड हार्श अपॉन इट. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये त्या झाडाचा संघर्ष कसा चाललेला आहे वाढण्यासाठी, तग धरून राहण्यासाठी, ते फक्त ते पाहत होते. मग तो एकदम कडक उन्हाळा असो किंवा कडाक्याच्या थंडीचा ऋतू असो. He went away to Kashmir and when returned much time had passed. आणि मग अचानक ते एके दिवशी काश्मीरला त्यांच्या नातेवाईकांकडे निघून गेले आणि जेव्हा परत आले तेव्हा खूप काळ व्यतीत झालेला होता.
The poet this time had become somewhat thinner and poor in health. कवी ह्यावेळी जेव्हा परत आले तेव्हा त्यांची प्रकृती खालावलेली होती. ते थोडेसे पातळ झालेले होते किंवा आपण त्याला म्हणतो तब्येत वाळलेली होती, त्यांची सुकली होती तब्येत आणि त्यांची तब्येत थोडी नाजूक झाली होती. पण ऑन द कॉन्ट्ररी, पण त्याच्या अगदी विरुद्ध, ही फेल्ट हिमसेल्फ रिचर ॲज ही सॉ द फुल्ली ग्रोन चेरी ट्री ॲट हिज डोअर. पण पूर्णपणे वाढलेलं चेरीचं झाड पाहून त्यांना स्वतःच मनस्वी खूप श्रीमंत झाल्यासारखं वाटत होतं. बट रिचर बाय अ चेरी ट्री ॲट माय डोअर, 6 feet high my own dark cherry, and I could scarcely believe it a berry. It had now grown 6 feet tall. He felt so proud to have his own cherry tree. आता ते झाड 6 फूट उंचीचं झालं होतं आणि त्यांना खूप अभिमान वाटत होता की हे माझं झाड आहे. This all was so unbelievable for him that the first cherry fruit he saw, he took it as a berry. आणि हे इतकं अविश्वसनीय अद्भुत असं त्यांना वाटलं की पहिलं चेरीचं फळ जे आलं होतं त्या झाडाला ते त्यांना बोराचं फळ वाटलं. त्यांचा विश्वासच बसेना. ripened and jeweled in the sun, hung from a branch just one. आणि सूर्यप्रकाशामुळे ते पिकलेलं होतं आणि ते एकमेव फळ त्या फांदीवरती लटकत होतं. It was ripened and looking as if it were a precious jewel. आणि ते पिकलेलं चेरीचं फळ हे एखाद्या मौल्यवान खड्यासारखं किंवा मौल्यवान एखादा मौल्यवान माणिकच असावा तसं त्यांना ते वाटत होतं. And next year there were blossoms small, pink, fragile, quick to fall. At the merest breath, the sleepiest breathes. The next year there was eyes widening beauty of the cherry tree. पुढच्याच वर्षी त्या झाडाला खूप छान बहर आला होता आणि अगदी डोळे विस्फारून पाहत राहावं असं ते सुंदर झाड दिसत होतं. It was in full bloom of its pink and tender flowers. त्याच्या नाजूक पाकळ्या असलेल्या गुलाबी फुलांनी ते झाड बहरून गेलेलं होतं. The flowers were so delicate that they may fall even by the slightest breath or blow of wind. अगदी लहानशी वाऱ्याची झुळूक जरी आली किंवा एखाद्याच्या श्वासांच्या वाऱ्याने किंवा श्वासांच्या हवेने सुद्धा ती फुलं पडतील इतकी डेलिकेट, इतकी नाजूक ती फुलं असायची. I lay on the grass at ease, looking up through leaves at the blue blind sky, at the finches as they flew and flitted through the dappled green. आणि the poet comes back to the present from his nostalgia. कवी त्याच्या मागील आनंदाच्या काळामध्ये, मागच्या काळामध्ये जो रममाण झाला होता, आठवणी सांगत होता आणि तो मग आता वर्तमानात आला आणि तो अजूनही त्या चेरीच्या झाडाखाली बसून आकाशाकडे निरीक्षण करीत असतो असं तो आपल्याला या कडव्यामध्ये सांगतो. He just lying on the grass under the tree, looking at the sky, visible from the branches and leaves of the cherry tree. झाडाच्या फांद्यांमधून आणि पानांमधून दिसणारा निळशार आकाश तो पाहत असतो आणि त्यातून उडणारे फिंचेस पक्षी त्या हिरव्यागार झाडांमधून तो पाहत असतो इकडे तिकडे उडताना. While bees in an ecstasy drank of nectar from each bloom and the sun sank swiftly and the stars turned in the sky. आणि संध्याकाळच्या वेळेला असं झाडाच्या खाली पहुडलेलं असताना तिथे येणाऱ्या मधमाशा ज्या प्रत्येक फुलामधून ते अमृततुल्य असं मकरंद त्याचं प्राशन करत असतात ते तो आपला पाहत असतो आणि त्याचबरोबर सूर्य अस्ताला जात असतो एकीकडे आणि रात्र होईपर्यंत आपले कवी महाशय त्या झाडाखाली पहुडलेले असतात. He observes how birds like finches and bees are enjoying the bloom and nectar, the sweet liquid produced by flowers. At night he hears moon moth and crickets. And moon moths
and singing crickets, and I, yes I, praised night and stars and tree, that small the cherry grown by me. रात्रीच्या वेळी at night he hears moon moths and crickets. रात्रीच्या वेळी त्याला मून मॉथ्स नावाचे जे कीटक असतात, ती फुलपाखरांचा एक प्रकार आहे, पतंगाचा प्रकार आहे, तो तिथे पाहायला मिळतो त्याला. आणि क्रिकेट्स म्हणजे रातकिडे ओरडताना त्याला दिसतात. द पोएट इज स्टील देअर अंडर द चेरी ट्री. आणि रात्र झाली तरी कवी आपले त्या झाडाखालीच असतात. प्रेझिंग द अंबायन्स अराउंड अँड द मोस्ट बिलॉंगिंग ऑफ ऑल हिज ओन चेरी ट्री. आणि सगळ्या वातावरणाचा खूप चांगल्या प्रकारे आस्वाद घेताना, त्याचं कौतुक करताना त्यांना सगळ्यात जास्त अभिमान जो वाटत असतो तो त्यांनी लावलेल्या त्यांच्या स्वतःच्या चेरी ट्रीचा, चेरीच्या झाडाचा. Thus the poem ends here on a happy note of blooms and belongings. आपल्या स्वतःचं अस्तित्व जपून, आपलं स्वतःचं काहीतरी निर्माण केलेलं पाहून आणि हा सगळा बहर पाहून या अशा सुखद ओळींनी ही कविता इथे संपते मित्रांनो. द पोएट हिअर सिम्बलायझेस चेरी ट्री फॉर ह्युमन स्ट्रगल टू सर्व्हाइव्ह अँड प्रॉस्पर इन लाईफ. कवी अशा प्रकारे या कवितेतून चेरी वृक्षाच्या माध्यमातून मानवी जीवनातील संघर्ष आणि तग धरून राहण्यामध्ये, जीवनात यशस्वी होण्यामध्ये जी काही धडपड चाललेली असते यांची तुलना करताना आपल्याला इथे दिसतात. तर नमस्कार मित्रांनो, आपण इथे थांबूया आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.